विद्यार्थी मित्रांनो, सह्याद्री ट्युटोरियल्समध्ये तुमचं स्वागत आहे। आज 16 मार्च आहे, 1-2 महिन्यात बोर्डची एक्झाम स्टार्ट होणार आहे, बरोबर आहे। मग मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अशा काही टिप्स सांगणार आहे इम्पॉर्टंट, की कुठल्याही एक्झामसाठी त्या इम्पॉर्टंट ठरणार आहेत। म्हणजे कुठल्याही परीक्षेत यश मिळवायचं असेल तर मी सांगितलेल्या गोष्टी तुम्हाला फॉलो कराव्याच लागतील, लक्षात घ्या। म्हणजे अगदी आत्मविश्वासाने मी सांगतोय तुम्हाला। आता ना एक्झामची स्ट्रॅटेजी म्हणलं ना, ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगितल्या जात आहेत। इवन मी पण एकदा त्या एका व्हिडिओमध्ये सांगितलेल्याच आहेत, लक्षात घ्या। म्हणजे काय, तुमचा गोल फिक्स पाहिजे, तुमचं एक टार्गेट पाहिजे, एम हवं आहे काहीतरी, मग ते झपाटून काम करायचं आहे। ओके, बरोबर आहे। हार्डवर्क, त्याच्याशिवाय पर्यायच नाही, कष्ट हे घ्यावेच लागणार आहेत, बरोबर आहे। कन्सिस्टन्सी हवी आहे, नाहीतर 1-2 दिवस खूप प्रचंड अभ्यास केलाय, 3-3 वाजेपर्यंत चांगलोय आणि दुसऱ्या दिवशी काहीच केलं नाही, असं पण नको आहे। ठीक आहे का? आपल्यासाठी ना एक्सरसाइज आणि हेल्थ हे पण इम्पॉर्टंट आहे। तुम्ही जर दिवस रात्र जागून अभ्यास करायचं ठरवलं तर बाळांनो, आपली कार्यक्षमता तेवढी राहणार नाहीये, लक्षात घ्या। ओके, म्हणजे एक्झामच्या वेळेस ते त्रासदायक ठरेल जर आत्ताच प्रचंड जागरण केले तर। ओके, आणि एक्झामच्या वेळेस पण ती सवय घातकच ठरते। त्याच्यानंतर तुम्हाला सांगू का, तुमचं एक डेली शेड्यूल फिक्स पाहिजे। आता बऱ्यापैकी प्रॅक्टिकल्स झालेले आहेत, सबमिशन पण उरकत आणलंय तुम्ही, लक्षात घ्या। थोडंफार आहेच अजून, तरी पण कंप्लीट तर करत आणलेलं आहे। सबमिशनचा फक्त काय म्हणूया आपण, सायन्स वगैरे राहिले असतील। सगळ्यात महत्त्वाचं यात मला काय वाटतं माहिती आहे का, मॉक टेस्ट। अजून अभ्यासच क्लिअर नाहीत, कुठल्या मॉक टेस्ट द्यायच्या, अशी बऱ्याच मुलांची अवस्था आहे। मी एवढं कॉन्फिडेंटली का बोलतोय, कारण या स्टेजला माझ्याकडे ऍडमिशन्स वाढलेत। गेले 15 दिवस मी बघतोय ना, ऍडमिशन्स होत आहेत। लास्ट स्टेजला मुलं येत आहेत नवीन, की कुठली मुलं आहेत की ज्यांनी आतापर्यंत फक्त जेईच्या मागं लागले, बोर्डकडे लक्षच दिलं नाही, अशी मुलं आता बोर्डसाठी घाबरले आहेत, लक्षात घ्या। मला तुम्हाला सांगायचं की या सगळ्या गोष्टीमध्ये मला बऱ्यापैकी इम्पॉर्टंट वाटतंय पॉझिटिव्ह थिंकिंग। जस्ट एक्झाम्पल देतो बरं का, मी तुम्हाला आता एक प्रश्न विचारतोय की 12th स्टँडर्डच्या मॅथ्सच्या फुल सिलेबस मधला सगळ्यात अवघड टॉपिक कोणता आहे? मॅथ्स फर्स्ट, मॅथ्स सेकंड सगळं इन्क्लूड करून सगळ्यात अवघड टॉपिकचं नाव सांगा। तर मी तुम्हाला सांगू का, मी हा एक्सपेरिमेंट माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये पण केलाय। सेकंदात मुलं सांगतात इंटिग्रेशन। एवढा अवघड आहे टॉपिक? नाही बाळांनो, लक्षात घ्या, नाही आहे अवघड तो टॉपिक। मग अवघड का वाटतोय? ऑलरेडी सगळ्यांनीच अगोदर तुम्हाला सांगितलंय, सिनियरनी सांगितलं असतं इंटिग्रेशन बाबा फार अवघड आहे, मी तर ते ऑप्शनलाच ठेवला होता। नाही आहे अवघड, लक्षात घ्या। आपण ते माइंडनं डिक्लेअर करून टाकलंय की इंटिग्रेशन अवघड आहे। मी तुम्हाला सांगतो इंटिग्रेशनचा कसा अभ्यास करायचा आहे। फर्स्ट, तुम्हाला थेरम्स जमले पाहिजेत, प्रॉपर्टीज माहिती असल्या पाहिजेत। ओके, त्या 2 व्हिडिओची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, बघाच ना। का माहितीये का, आता मी थोडंसं सांगतो। समजा 8 मार्काला इंटिग्रेशनचं वेटेज असेल तर एक थेरम त्यातलं 4 मार्काला विचारलंच जात आहे, म्हणजे 50% इंटिग्रेशन बोर्डसाठी तर कव्हर झालं। म्हणजे तुम्हाला काय करायचे आहेत, इम्पॉर्टंट थेरम। हे नवीन मुलांना मी जेव्हा विचारतो ना की इम्पॉर्टंट थेरम्स कुठले आहेत का, माहिती आहेत का, बिचारांना ते पण काहीच माहिती नसते, लक्षात घ्या। कारण अकॅडमीजमध्ये बोर्डला ते फालतू समजतात, सरळ बोलतात, जेईची प्रिपरेशन करतोय ना आपण, बोर्डचं करायची काय गरज आहे, ते आपोआप होऊन जाईल। होत नाही, काय करायचं हे तर कळायला पाहिजे ना। म्हणजे माझं म्हणणं काय बघा, इंटिग्रेशन अवघड वाटतंय, थेरम अगोदर करा, त्या प्रॉपर्टीज करा, आणि इंटिग्रेशनचे ऑलरेडी 15 ते 20 व्हिडिओ चॅनलवरती आहेत। आता माझं काम काय, ओके, मला पण यूट्यूबवर सक्सेस हवाय। ओके, मी पण तुमच्यासारखं स्ट्रगल करतोय, कारण माझ्या मते माझे एवढे सबस्क्रायबर आहेत 1000। तुम्हाला वाटेल अरे तुमचे तर 67,000 सबस्क्रायबर आहेत। हा, ते गेल्या वर्षी होते। नवीन मुलांसाठी मला पुन्हा, म्हणजे नवीन सबस्क्रायबर मिळवण्यासाठी मला पुन्हा स्ट्रगल करायचं आहे। म्हणजे मला पण हवाय सक्सेस। मग माझी स्ट्रॅटेजी काय? माझी स्ट्रॅटेजी असणार आहे कन्सिस्टन्सी। आता माझं सांगत बसतो तर मी तासभर बोलेन, ते राहू दे, पण मी तुम्हाला माझं एक एक्झाम्पल देतोय, मी कन्सिस्टन्सी ठेवणार आहे। ओके, मग माझं पहिलं टार्गेट आहे इंटिग्रेशन। ओके, इंटिग्रेशन आता हे पुसतो, 1000 सबस्क्रायबर आहे, त्याच्यावर त्यांचे आभार मानतोय। तुम्ही चॅनल जास्तीत जास्त मित्रांबरोबर शेअर पण करा, लक्षात घ्या। मी काय करतोय की प्लेलिस्ट अपडेट करायचा प्रयत्न करतो। जुनी प्लेलिस्ट सगळी डिलीट करून टाकतो मी, लक्षात घ्या। जे इम्पॉर्टंट गरजेचं आहे ते ठेवतो मी, पण नवीन प्लेलिस्टमध्ये तुमच्या या बॅचला उपयोगी ठरणारे अगोदरचे व्हिडिओ आहेत, ऑलरेडी 600च्या आसपास व्हिडिओ आहेत चॅनलवरती, तुम्हाला उपयोगी ठरणारे व्हिडिओ मी आता प्लेलिस्टमध्ये घेईन मी। ओके, इंटिग्रेशनची काळजी करायचीच नाही, लक्षात घ्या, पण त्याला बेसिक सगळं पक्कं लागतंय, म्हणून इंटिग्रेशन अवघड वाटतंय। म्हणजे जर मला इथं साइन स्क्वेअर एक्सचं इंटिग्रेशन पाहिजे असेल, म्हणजे माझ्याकडे फॉर्म्युला आहे की आय म्हणजे न्यूमेरिकल आहे साइन स्क्वेअर एक्स dx, तर साइन स्क्वेअरचा डायरेक्ट फॉर्म्युला नाही आहे, मग त्याची व्हॅल्यू पुट करावं लागेल 1 - cos 2x/2 आणि मग dx।
आणि मग इंटिग्रेट करावं लागेल. म्हणजे या सगळ्या बेसिक गोष्टी तुम्हाला माहिती असल्या पाहिजेत, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे तुमच्या लक्षात आलंय. पण या सगळ्यापेक्षा महत्वाचा पॉइंट आहे तो मी इथं लिहितोय, तो आहे रिव्हिजन. बाळांनो, मी खूप करतोय अभ्यास, पण पाठीमागचं रिवाइजच करत नाही तर सक्सेस नाही मिळणार. म्हणजे माझ्यासाठी या सगळ्या पॉइंटपेक्षा मोस्ट इम्पॉर्टंट पॉइंट आहे रिव्हिजन. ओके, म्हणजे मी टायटल काय लिहिलं आता व्हिडिओचं सांगा, स्ट्रॅटेजी फॉर सक्सेस इन एनी एक्झाम. मग कुठल्याही एक्झाममध्ये यश मिळवायचं आहे ना, रिव्हिजन ही करावी लागते. मग आता माझी इच्छा काय की फिजिक्स, तर रोटेशनल डायनॅमिक्स, ऑसिलेशन, मॅग्नेटिझम, माझी इच्छा आहे की 16 पैकी निदान 8 तरी मोठे टॉपिक असे तयार करा की मला आता एक्झाम चॉईस बघायची गरज पण लागणार नाही, माझ्या सगळ्या गोष्टी क्लिअर आहेत. ओके, अशी तुमची स्ट्रॅटेजी हवी आहे की सगळं येतंय मला, त्यातलं न्यूमेरिकल्स येत आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्हाला सांगू न्यूमेरिकल्स जमत आहेत, मला सगळे डेरिव्हेशन्स येत आहेत, असं असलं पाहिजे. आणि जी मुलं आता नीटची प्रिपरेशन करतायत, कुठली नीटच्या एक्झामची प्रिपरेशन करतायत ना, त्यांना मी सांगतो फिजिक्स करा बाळांनो. कारण मी इतक्या मुलांचे ना काउन्सिलिंग केलंय, मी त्यांच्याशी बोललोय, तर सगळ्यांचं एकच म्हणणं आहे किंवा एकच त्यांचा पॅटर्न आहे रिझल्टचा की बायोलॉजीमध्ये प्रचंड मार्क मिळत आहेत. ओके, अगदी 300 पर्यंत त्यालाही क्रॉस करतायत. केमिस्ट्रीमध्ये ठीकठाक, आणि फिजिक्स सिंगल डिजिटमध्ये स्कोर आहे. किती 45 क्वेश्चन्स आहेत, 180 मार्क्स आहेत, पण यांना किती पडतायत मार्क, अगदी लेस दॅन 10. रियालिटी आहे, फिजिक्स टाळला जातोय. तसं नाही आहे बाळांनो, फिजिक्स खूप इझी आहे. आणि माझं तर म्हणणं आहे कॉम्पिटेटिव्ह एक्झाममध्ये यश पाहिजे ना, फिजिक्स शिवाय पर्याय नाही. फिजिक्स क्रॅक करा, आपोआप मॅथ्स पण तुम्हाला इझी वाटेल. ओके, आणि केमिस्ट्री तर इझी आहेच, हे लक्षात घ्या. जस्ट एक एक्झाम्पल देऊ का, की नीटमध्ये आलेला क्वेश्चन कसा आहे बघा, की फ्रिंज विड्थ लॅम्बडा d/d हा फॉर्म्युला आहे, बरोबर आहे. त्यांनी क्वेश्चन काय विचारलाय की हे जे डिस्टन्स कॅपिटल D स्क्रीन आणि सोर्स मधलं, ते जर डबल केलं तर फ्रिंज विड्थ काय इफेक्ट होईल, डबलच होणार ना. इझी आहे. अरे असेच क्वेश्चन्स आहेत. मग अजून मी 2 व्हिडिओची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देतोय, सांगतो. नीटचा जो पेपर झाला ना, त्याच वेळेस मी काय केलं होतं, त्याचं अनालिसिस केलं होतं, 2 व्हिडिओ तयार केले होते. तुम्हाला सांगू का, 5 मिनिटात 10 ते 12 इझी क्वेश्चन्स मला सापडले होते. मग मला सांगा, जिथं मुलांना सिंगल डिजिटमध्ये स्कोर होतोय तिथं इझीच क्वेश्चन अगदी 15 पर्यंत आहेत. मग मला सांगा काय होतंय, कारण इथं आपण मेंटली ब्लॉक झालोय की फिजिक्स अवघड आहे, आपण बायोचं स्कोर करूया. नीटचा अभ्यास करणारी सगळीच मुलं मला बायोचंच पुस्तक घेऊन बसलेले दिसतात, म्हणून आपण फिजिक्सकडे जातच नाही आहेत. तर मी माझ्या ऑफलाईन क्लासमध्ये सांगितलंय फिजिक्सच क्रॅक करायचं आहे अगोदर, लक्षात घ्या. भले CET असू दे नाही तर नीट असू दे, फिजिक्स शिवाय पर्याय नाही आहे. मग मी तुम्हाला सांगतो, हे सगळं ठीक झालं रे, आता बोर्डच्या एक्झामचं काय. ओके, तुम्ही काय हेल्प करणार आहे आम्हाला, म्हणजे मी तुम्हाला काय हेल्प करणार, असा तुमचा प्रश्न असेल तर मी तुम्हाला सांगतो की मी एक एक कन्सेप्ट तुमच्या क्लिअर करत जाणार आहे. ओके, ऑलरेडी जुने व्हिडिओ आहेत, त्याची प्लेलिस्ट तुम्हाला म्हटलं देणारच आहे, नवीन व्हिडिओज पण घेणारच आहे, प्लस रिपीटरसाठी पण स्ट्रॅटेजी मी प्रोव्हाइड करणार, लक्षात घ्या. ओके, आणि इम्पल्स बॅचवरती ना पुढच्या नेक्स्ट म्हणजे मार्चपासून आम्ही बोर्डसाठी क्रॅश कोर्ससाठी प्लॅन करतोय, लक्षात घ्या. म्हणजे ऑलमोस्ट अगदी प्रत्येक टॉपिकची थोडक्यात 1 शॉट रिव्हिजन्स वगैरे होणार आहे. त्यामुळे इम्पल्स बॅचला सध्या व्हिडिओ जरी अपलोड करत नसलो तरी माझं काम सुरू आहे बाळांनो. ओके, म्हणजे थोड्या दिवसात आता कारण काय होतंय, सबमिशनच्या लोडमध्ये मी ऑफलाईनला बघतो ना इथं की सबमिशनच्या लोडमुळे तुम्हाला अभ्यासाला वेळ नाही आहे सध्या. ओके, मग त्या कालावधीचा फायदा आम्ही असं करून घेतोय की चला ठीक आहे, बोर्डसाठी क्रॅश कोर्स तयार करूया, इम्पल्स बॅचमध्येच म्हणूया आपण. ठीक आहे, मग इम्पल्स बॅच ओके, तिथं सध्या व्हिडिओ नसतील तर मी अपलोड करणार आहे. आणि मी तुम्हाला बोललो, माझे कन्सिस्टंटली तुम्हाला लेक्चर्स मिळतील, तुम्ही मला सपोर्ट करा. कसा काय, अभ्यास करा. मला रिझल्ट हवा आहे, लक्षात घ्या. सगळ्यांकडून तुमच्याकडून चांगला रिझल्ट हवा आहे. ओके, आणि मी दिसतोय ना तुम्हाला उत्साही, मी आहेच उत्साही, लक्षात घ्या. आजचा माझा पहिला दिवस आहे समजून मी कामाला लागलो आहे. ओके, म्हणजे आज दिवसभरात पुष्कळ लेक्चर्स तुम्हाला मिळतील. ओके, पाठीमागच्या लेक्चरची प्लेलिस्ट जी आम्ही प्रोव्हाइड करतो ते लेक्चर्स बघा बरं का, खूप इम्पॉर्टंट आहेत. म्हणजे इंटिग्रेशनला सुरुवात करूया आपण. मी जे दोन दोन व्हिडिओज तुम्हाला प्रोव्हाइड केले त्याच्या शॉर्ट नोट्स तयार करा, थेरम्स कंप्लीट करा, खूप इझी आहे सगळं, लक्षात घ्या. आता कसं होतंय बघा की बोर्डच्या वेळेस मी तुम्हाला सांगतो, मी जो शब्द लिहिला होता रिव्हिजन, तो इथे इम्पॉर्टंट आहे बघा, की बोर्डच्या पेपरच्या वेळेस तुम्हाला फिजिक्सला ऑलमोस्ट 4 दिवसाची सुट्टी असते. यावेळेचं टाइम टेबल मिळालं नाहीये पण असणार आहे, असंच लक्षात घ्या.
आणि नंतर एकच दिवसाचा ब्रेक असतो आणि लगेच केमिस्ट्री असते. ओके, मग इश्यू काय होतो की केमिस्ट्री तर अगोदर परफेक्ट करून ठेवलं पाहिजे, कारण एका दिवसाच्या सुट्टीत होत नाहीये ते कव्हर. खूप तिथं प्रॉब्लेम क्रिएट होतोय. फिजिक्सला 4 दिवस सुट्टी असते, मग काही मुलं प्लॅन काय करतात, चला 4 दिवसात 2 दिवस केमिस्ट्री करूया, मग उरल्या 2 दिवसात फिजिक्स. तसं पण नाही. माझी काय इच्छा आहे की निदान अर्धे टॉपिक तरी परफेक्ट करायचे आपल्याला. ओके, बघा इम्पॉर्टंट क्वेश्चन्स मी गेल्या वर्षी दिले होते. ओके, तसेच यावर्षी पण द्यायला मी सुरुवात करेन, काही प्रॉब्लेम नाही येणार, लक्षात घ्या. फक्त कसं आहे की इतके दिवस मी लेक्चर्स अपलोड केले नाहीत, कारण खूप ऑफलाईन जसे क्लासेस सुरू झाले, ॲडमिशन्स जसे यायला लागले, प्रत्येकाचं काउन्सिलिंग, प्रत्येकाचे प्रॉब्लेम, त्यांच्याशी बोलण्यात वेळ जायचा, पुन्हा आणखीन म्हणजे कंटाळून जात होतो. आणि सध्या कसं होतं माहिती आहे का, परत पहिले दिवस आठवलेत मला, जेव्हा मी सुरुवातीला व्हिडिओ अपलोड करत होतो ना, की रात्रीच आम्हाला शूटिंग करायला लागायचं. आता पण तसंच ठरवलं आहे आजपासून मी, की रात्री मग 1-2 वाजू देत, तुमच्यासाठी व्हिडिओ तयार करायचेच, लक्षात घ्या. ओके, मग चला आजचं काय ठरलंय मग सांगा बघू. कुठलाही टॉपिक अवघड नसतो, कुठलाही सब्जेक्ट अवघड नाही आहे, माइंड ब्लॉक करून राहायचं नाही आहे, चांगला अभ्यास करायचा आहे. ओके, मग ठीक आहे मित्रांनो, बेस्ट ऑफ लक, धन्यवाद.